भारतीय जनता पक्षाचे नेते सध्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि मी आणि काही मंडळींच्या बैठकीला होतो आणि जसं त्या पद्धतीने निर्णय झाला, मावळ लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष शिवसेनेचा उमेदवार सेनेमध्ये असेल ते त्यावेळेस त्या नेत्यांनी मान्य केलेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये काही बदल झाला ते नेते बदल करतील, मी त्यामध्ये त्याचा साक्षीदार आहे म्हणून उत्तर सांगितलं. पण भाजपचेच लोक काय म्हणतात, कदाचित आपण चिन्ह कवळ असेल तुम्हाला म्हणत असतील, तुम्हाला म्हणत असतील भारतीय जनता पक्ष शिवसेनेने निर्णय घेतलेला आहे आणि ज्यावेळेस निवडणुका जाहीर होतील उमेदवारी अर्ज भरला जाईल. आप्पा दृश्यमानाच्या निवडणुकीवरती म्हणजे चिन्हावरती निवडणूक लढणार आहे. निवडणूक आली 10 महिने, ज्या निवडणूक 10 महिने पैस पाण्यात त्याच्यावरती आता चर्चा करणार काय अर्थ नाही. हा चांगला उपक्रम आहे आणि चांगल्या उपक्रमाच्या माध्यमातून प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आणि आपण सगळे जण समजदार आहात, गेले अनेक वर्ष पत्रकारितेमध्ये काम करतात आणि जो मला जवळून पाहतात, माझ्यावर शत्रुपूज्य बसले ते मला जवळपास 30 वर्षापासून पाहतात, 30 वर्ष मला राजकारणात झाले, बरोबर माझ्या अध्यक्ष 23 वर्ष नगरसेवक म्हणून काम केले, आता मी 9 वर्ष खासदार म्हणून काम करतो, राजकारणात पदावर मला 30 वर्ष होत आले, त्यामुळे ते मला जवळून पाहतात, त्यामुळे माझ्याकडून कुठला वाद होणार नाही, वादांतीत शब्द माझ्या तोंडून कधी येणार नाही, सगळ्यांचा सन्मान माझ्याकडे. तेच नेहमी सांगतात आपणांना मदत करा, नेहमी बोलताना सांगतात. ते म्हणजे असंही होऊ शकतं तुम्ही भाजपात जाऊ शकता. त्यांना सांगितलं ना 2017-2019 शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती होती, भारतीय जनता पक्ष शिवसेना एकत्रपणे मतदान केलेलं आहे, त्यामुळे 14 मला मतदान केले, 19 मला मतदान केले आणि आम्ही 24 बरोबर जाणार आहे. हा निर्णय केंद्रीय पातळीवरती झालेला आहे, सर्वच वेळी तुम्हाला मदत केली, आता पक्षाचं तिकीट असत मग तर जोराचं मदत होईल. आपण गेले 10 वर्ष पाण्याचा प्रश्न